नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत लिंबूचा क्रश, म्हणजे लोणचंच म्हणू शकतो आपण त्याला, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि झटपट होणार आहे। तर इथे मी 13 लिंब घेतलेली आहे, पातळ सालीची आहे। तर आपण आता एका लिंबाच्या 8 फोडी करून घेणार आहोत। लिंबू मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे। आता ही बाजू आणि ही बाजू याच्या बरोबर आपल्याला मधोमध चिरायचं आहे। आणि यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या। जर एखादी जरी बी राहिली तरी मग ते आपल्याला आपलं क्रश कडवट होऊ शकतं, म्हणून शक्यतो सावधानीने सगळ्या बिया काढून घ्यायच्या। मी एक लिंबाचा दाखवते, मग त्या पद्धतीने आपण करून घेऊया। हे असेच आपण सगळे लिंबू पहिले चिरून घेऊया आणि मग त्याच्या बिया काढून घेऊ, म्हणजे रस पण आपला वाया जाणार नाही। मी ताटातच घेतलेला आहे। आपण या लिंबाच्या फोडी करून त्याच्यातल्या बिया काढून घेतल्यात, या बिया निघाल्यात। तो जो रस निघाला तो पण यामध्येच घातलाय। तर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। थोडंसं कधी कधी कडसर लागतं, पण छान लागतं मुरल्यानंतर। इथे आपण लिंबू बारीक करून घेतलाय। बारीक म्हणजे क्रशच आहे, एकदम पेस्ट नाहीये। असं खोलगटच ताट घ्या, नाहीतर काय ते ज्यूस वगैरे उगाच वाया जातो। तर आता आपण हे मोजून घेऊया किती भरलाय आपला तो, कारण 16 लिंब होती। हे एक आहे, दोन, आणि हे थोडं वरती आहे, म्हणजे दाबून जर भरलं असतं तर आपलं 2च भांडे भरतंय। तर आपण याला 4 भांडी साखर घेणार आहोत। आपण 4 कप आणि थोडीशी वर घालते, कारण ते आपलं 2 कपला थोडंसं जास्त होतं ना। आता आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट, ते काश्मीरी लाल तिखट, कलर येण्यासाठी। त्याचं प्रमाण तुम्ही नंतर कमी जास्त बघू शकता जेव्हा आपण शिजायला ठेवू त्यावेळेला। इथे मी घालते मीठ, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती 1 चमचा। हे चांगलं मिक्स करून घेऊ। हे आपण आता सगळं छान मिक्स केलंय। आता आपण ही कढई गॅसवर ठेवूया। इथे आपण गॅसवर ठेवलं आहे कढई। आता आपण चालू करूया। साखर पूर्ण विरघळली पाहिजे आपल्याला। तर बघा, आपलं मिश्रण जे मगाशी खूप घट्ट होतं ना, ते आता पातळ व्हायला लागले, कारण साखर विरघळतीये। अजून तो पूर्ण नाही विरघळली साखर, थोडी थोडी साखर बाकी आहे, पण अगं पातळ म्हणजे पाकासारखं व्हायला लागलंय आता। तर आपल्याला अजून थोडा शिजवायचाच आहे तो। बघा, आपल्या ह्या लोणच्याला छान उकळी आली आहे। पाक पण आपला थोडा घट्ट व्हायला लागलाय। तर आपल्याला कितपत पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते। आता साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि छान उकळी फुटली आहे। बघा, एकदम ट्रान्सपरंट झालाय आपला। तर आपण आता डिश मध्ये घेऊन बघूया। तुम्ही इथे मी साखर वापरली, याऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता। पण हे थोडंसं थंड होतं।
छान चकाकी आली त्याला एकदम. हे बघा आपला पाक झाल्यासारखा आहे, ते दाखवते. अशी तार येते ना म्हणजे आपला पाक झाला. कारण आपण जर लवकर काढलं ना तर मग तो कच्चा राहतो आणि जास्त उशीर केला तर तो जास्त घट्ट होणार. मग आता हा गार झाल्यानंतर पण बराच घट्ट होईल. आपण आता गॅस बंद करू. तुम्ही या स्टेजला बघू शकता तिखट मीठ तुम्हाला काय असेल वाढवायचं तर तुम्ही वाढवून एक उकळी काढायची की म्हणजे ते बरोबर होईल. एकदम चिकट छान झालाय. मी जास्त लगदा केला नाही ना त्याच्यामुळे हे लिंबाच्या सालीचे आपल्याला असे थोडे पीसेस दिसतात ते, पण हे छान लागतात खरं. आमच्याकडे अशीच आवडतात ओबड-धोबड, खरं चांगलं वाटतं. मी आता टेस्ट करून बघितलं, एकदम मस्त लागतंय. तिखट, आंबट, थोडंसं कडसर, भन्नाट झालाय. तर आपण गॅस बंद करूया. हे बघा आपल्या इथे किती लोणच्याचा हे लिंबाचा क्रश खूपच घट्ट झालाय. मध्ये मध्ये जे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसते ती सालं आहे, मी मुद्दाम तसंच ठेवलं होतं, मी तुम्हाला मगाशीच बोलले. तर आता बरणी माझी थोडी ओलसर आहे. या काचेच्या बरणीतच मी काढणार आहे. चिनी मातीच्या बरणीत नाही काढायचं कारण खराब होतं. हा माझा अनुभव आहे. म्हणजे आता तुम्ही बघा, पण शक्यतो काचेच्या बरणीमध्ये काढले तर छान राहतात लोणची. तर मी आता हे थोडंसं पोटपुरतं याच्यात काढून घेते. हे अजून थोडं कोंबट आहे, पण अजून गार पूर्ण झालं ना की थोडंसं अजून घट्ट होईलच ते. हे तुम्ही पोळी बरोबर किंवा ब्रेडला लावून पोळीचा रोल करून पण खाऊ शकता. वरण भाताबरोबर पण, कुठल्याही भाजी बरोबर वगैरे असं तुम्हाला तोंडी लावणं म्हणून आपण जो लिंबाचा क्रश म्हणतो तर उपयोगाला येईल. ह्याच्या उपासाला पण चालण्यासारखं आहे, ह्याच्यात दुसरं काहीच नाहीये. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.